कोल्हापूरमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन केलंय। सांगली कोल्हापूर महामार्ग रोखून धरणार आहेत तर उदगाव टोलनाक्यावर बेमुदत आंदोलन करणार आहेत। महामार्ग बाधित शेतकऱ्यांना न्याय देण्याची यावेळी मागणी होईल तर मोजणीला आलेल्या अधिकाऱ्यांना पळवून लावण्याचाही इशारा देण्यात आला। स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक पवित्र्यात आहे। सांगली कोल्हापूर महामार्गाच्या बाधित 10 गावातील शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना हे आंदोलन करणार आहे। उदगाव टोलनाक्यावर हे बेमुदत आंदोलन केलं जाणार आहे। संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी या आंदोलनाची घोषणा केली। इतकंच नाही तर जोपर्यंत मुख्यमंत्र्यांची बैठक होऊन सकारात्मक निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा देखील राजू शेट्टी यांनी दिलाय। सकाळी 10 वाजता उदगाव टोलनाक्यावर हे आंदोलन केलं जाणार आहे आणि बेकायदेशीरपणे मोजणीला आलेल्या अधिकाऱ्यांना पळवून लावा असं आवाहन देखील शेट्टी यांनी केलेलं आहे।